तोंडात धर. असं करायचं. नसतीला सांगा तोंडा हात लावतो. आडवं करा, आडवं. खाली वर. सांग माहिता फक्त या तोंड चालू कर. आता मी हे करतात. तोंडाची तुटी काढ आणि लाव आणि तिकडून चप्पल काढ. धरून राहते. चप्पल घालते. चला आणि ते भैरवडी लावा. नाही, बळीकडे काढा. चला चला कसली भीती नाही मध्येच काहीतरी घालून बोलायचं इथं धरा हे. तुका बॅटरी धरू सांगते तशी धरायची हा? थोडीशी अशी राव. कम्प्युटर मध्ये चालत काय कम्प्युटर मध्ये चाललं सगळं. तिथे कम्प्युटर लागले 4K जास्त होता ना काही जास्त पण चांगलं दिसत ना. जरा 4K ए हायला बटनानं जाऊन ओके डायरेक्ट घालून चालू करते काय रे व्याज नाही ना ओमके कनेक्ट नाही केलं काय का ओमके आता रे कनेक्ट नाही केलं की केलं चालू कर है ना कर तुम्ही रापत किती राहता हा है ना कर मी है ना असो दिस नाही ना थांब दिसत होतं पूर्ण अजून दिसत म्हणे होय हात हे मुत्त यायला समजा हा बस तू ह्या चालू कर समल्या है रो तू दादा ना यायचंच मारू है रो या तर तू वाकडी असे नाही है रो होय येऊ रवा डाय दिसत नाही एवढं तुम्ही जरा खाली राहा है ना खाली ना घे जरा मी तसं बंद कर ठरव पटाकन जा इतकं बंद तर चान्स म्हणून घे जाताना हो आणि काय नंतर कडे कोंबे पण पाठवते बंद कर मग असत ना मला सांगायचं तिच्या पाठी घे आणखी खाली बघ आणि डोळे वर कर मारून पळायचं आपण पटकन हडे ईशाकडे बघ माझ्याकडे घे का ईशाकडे बघ मान नीट आणि वर बघ किती उपयोग करतो सरळ असं नको बीटीएस कुत्रा कुत्र्यासारखे मेले काय करतो कुत्रा भूत हसता एक दोन तीन असा इमेजिन कर की तुझ्यात आत्मा गेलो कोणतरी खाली बघ आणखी थोडा वर आणि डोळे वर हा ठीक आहे बस चल फोटो नाही मला बरं इले तोंड दे दादा आधी पाठ करायचा होता तुम्ही थोडाफार तुझ्या भाषेत बोललं तरी चालता बघून म्हटलं तुझं ऍक्शन कशी करतलं हा तू केवढा टिक्कुम ए ह्या काय केवढा घेतो सांग बोल चल गेलं यार खूपच उशीर झाला यार काकाला सांगितलेलं न्यायला ये म्हणून तर किती वाट आवाज नको आवाज होय एक मिनिट जर हे जो आवाज होय जर आवाज नको कुठे कुठे चालू केलं स्टार्ट हा केलं बॅटरी कमी कर तोंडात जास्त करता मटन कर आवाज करतो तू मी वरनं लाईट मारू का लाईट नको बोल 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 तुका बोलायचं की अरे मेल्या भियाते काय का बॅटरी नीट मार मी काय खाताय तुका मोठ्यान बोल म्हणजे बॅटरी खाली बॅटरी पूर्ण सिंपल राहतो पूर्ण असं
हा, थांब. नाही बॅटरी हातात ठेवायची बॅटरी हा हातात असं केलेलं असतं ना आणि मग नंतर असं हात खाली धरलेलं असं एकदम राहू दे. पूर्ण नॉर्मल line एकदम राहू फ्री दे. एकदम असं. हाय असं नको रे मला भेट आहे का मोठ्यान भियाचं काय का? भूत असल्यासारखे असं कर. आणि जरा मोठ्यान बोल भेट आहे का भूत असल्यासारख्या हा. आले काय मी तुका हा, बरोबर. वा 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 तू काय? अरे भियाचं काय का? असं कर. पण मोठे आहे ना जरा राजगे नाही करतोय तू बोल. तू बोला ना अरे दाखव मला भेट आहे का मी काय भूत बघला हा, बोलले का बोलले तर काय? मी काय भूत असं असा. तू काय जसं नॉर्मल वाटत होतं. अरे मला भेट आहे का भूत असल्यासारखा मी काय तुका खातोय काय हा थोडा शांत मीच कर. नको नको थांब करतो ठीक आहे काय बोलतो? अरे मी बबण्याचोच ही असं हो ना. हा. 1 2 3 थांबा. अरे मी बाबनाचो जी हा, आता काय हा? ते साखी करून कामरा घेऊन जाऊया कामरा घेऊन जाऊया. चालू कर. आडव्या चालू कर. आडव्या चालू कर. आडव्या कर. काय रे? पण असं सोडत राहिलं पाटता येता मग असं असं घेतलं असं असं केलं. नाही तर काय असं झालं काय? अरे टाइमपास गिरी करू नको ओमक्या मग असं असं व्हिडिओ म्हणजे आलाच ना. तसंच चालत किंवा ठीक आहे ठीक आहे बघते मी चल. बेवड्याही असतील चालू अरे तर खरं आहे. पण एकदा शहरात माणूस गेला ना की येताना फार मुश्किल आहे बघ. थांब थांब 1 2 3 स्टार्ट. होय तर माझ्यासारखं आणि परत माझ्याशिवाय बाई जरा हात कमी कसं होतं आता? नाही अरे जाऊ. सॅम मॅम तिकडे जा. त्याची मॅम तिकडे जा. मॅम ओ मॅम इकडे घ्या इकडे. कोणातला घे ना तिरको इकडून घ्या. तिरको घे ना इकडून घ्या ना. होय तर बोल बोल या. पटकन बोल. होय तर माझ्या माझा तर करत माझ्यापेक्षा म्हण माझ्यापेक्षा रस्तो कोणा माहिती हा. थंडी खूप आहे इकडे ना. जरा जास्तच आहे थंडी. थंडी म्हणजे आता तर बॅटरी काय गेली लगूच नाही. माझ्या खिशात बॅटरी काय गेली बॅटरी म्हणजे चल कर. बेवड्याची जाऊया पुढे पण गमरत एवढे बिहार झालं की लवकर असा लोक जवळ तू पण असा लोक जागले जातात मी असो करतले ना. असो फक्त करतोय. नंतर मग तू हडे नाही मी आधी सांगते जातच तर सांभाळून जा. सांभाळून द्या. जागा वाईज बरी नाही समजलं. जड आवाज आहे एकदम असो हाताच्या. थांब जात पण सांभाळून जा. हा थांबा. चालू केलं. आवाज पण करतो मी. हो मिल्ले मिल्ले असा माझं एवढंच दिसतला है ना. एवढा समजताना कसा घेतो धायला. शबाबला लाईट दाखव थोडी ती रावा लाईट दिसत येते. लाईट दिसतले ते जास्त उजळ नको भले. नाही नाही आता बोला चालू कर. हा थांब जातोय पण सांभाळून जा. एक मिनिट मोबाईलच्या आवाजावर लक्ष दे राजग्या. परत बोलायला हा थांब जातोय पण सांभाळून जा. पुढे चालतं ना ना एवढं तसंच आहे. माझ्याकडे बघ. माझ्याकडे बघ. थांब जातो सांभाळून जा. पुढे जागा बरी नाही
बरी नाही. मजा बघ. थांब, जातो. तुझ्याकडे बघतोय ना. 11-2. बघ आणि नाही नाही म्हणजे एकदम जड. चल ना. हसत कशाला राहतस मेलेनो म्हणून सांगितलं. वाजले बघा किती. नाही, होतं ना. हा, घे घे. म्हणून सांगितलं तडेच बघ. थांब. जास्तच थांब. बघ जाताच पण सांभाळून जा. बरोबर बोललात. फक्त हळू बोल. जाताच पण सांभाळून जा. तुम्ही असं एका चल, चल, चल. तुम्ही नीट करा ना मग. थांब, जाताच पण सांभाळून जा. हा? हम्म. हो. तू बघू दे. चालू करू काय थांब, थांब. हा, चालू. हा, दिवसा घेतला. थांब रे बी सिरियस तू माझ्या तू ये ना अरे. लयच मारतात लय, लयच मारत. बी सिरियस चल तुझं फ्लॅश चालू कर बी सिरियस राजाराम चालू म्हणा काय लागलंय बोला तू. सांभाळून जा, जागा बरी नाही. आणि आपण फास्ट बोल. सांभाळून जा, जागा बरी नाही. तो असं स्लो बोल. करतो लो चालू करू आवाज रखत चालू करा तू नाही, चालूच ठेव, चालूच ठेव. तू लगेच बोल. तुला कधी बोल. सांभाळून जा, जागा बरी नाही. हा फक्त सांभाळून जा, जागा बरी नाही. सांभाळून जा. किती टेक घेतात. शेवटचं टेक. हा राजा वेळेत चल टाइमपास नको करू. नीट म्हण आता काय तर. सांभाळून जा, जागा बरी नाही. हा मेले 11 झाले. सांभाळून जा, जागा बरी नाही. सरांचं फेवरेट टायमिंग 11 सांगत होते. जागा बरी नाही. 11. सांगा तरी. एवढंच बोलायचं. काय नाही, लगेच बोल. सांभाळून जा, जागा बरी नाही. सिरियस एकदम मनाने हो. हा बा. आता घे. त्या बा. मार झाले को मी मारता यार. अरे तुम्ही मी बघता, बोलता. मी घेता म्हणता. राजकीय एकच मी तुला सांगते. थांब ना जरा मेले. अरे कट. चल चल ह्या काय आवाज बंद कर ना. चल पटकन सांभाळून जा. जागा जागा बरी नाही. चल चल. 1 2 3 चल. ठीक उचलू की नाही. तुम्ही सगळ्यांनी जावा. थांब थांब. नाही नाही मी चालू करतोय. चल लगेच बोल. तू लगेच पटकन बोलून जा नॉर्मल सांभाळून जा, जागा बरी नाही. तो थांबा. पाठता दिसता ना जरा हा असंच राहू. हाला नको जीवात सांभाळ. सांभाळून जा. जागा बरी नाही. परत एकदा बोल. हा, परत एकदा. बोल बोल लगेच बोल. सिरियस बोल. सांभाळून जा, जागा बरी नाही. थांब चालू कर. थांब, थांब. बोल बोल बोल. सांभाळून जा. जागा बरी नाही. आणि की आता सिरियस एकदम. सांभाळून जा, जागा बरी नाही. बोल पटाकन बोला ना. सांभाळून जा. जागा बरी नाही. एकच डायलॉग. थांब, जातोस तर सांभाळून जा. जागा बरी. थांब, जातोस. थांब, जातोस तर सांभाळून जा. थांब, जातोस तर सांभाळ. थांब, सांभाळून जा. जागा बरी. अरे थांब, सांभाळून जा. जागा बरी. चला. थांब, थांब, सांभाळून जा. जागा बरी नाही. फक्त सांभाळून जा, जागा बरी नाही. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.
तर खूप मजा येईल जशी व्हिडिओ करताना ह्यो म्हणजे एक थोडक्यात ड्रीम प्रोजेक्ट म्हणतात तसं थोडंफार होतं म्हणजे एक काहीतरी आपल्या डोक्यात असतं आणि त्या करूचं असतं पण आपल्या करूच गावत नाही असं खूप जणांच्या मनात असतं की मी एक व्हिडिओग्राफर बनन किंवा मी एक अशी फिल्म काढीन ह्या काढीन असं खूप जणांचा म्हणजे जास्त करून पोरग्यांच्या ताच असतात की मी असं व्हिडिओ करतलं आहे असं असं तर असतात आता तर थोडक्यात तसा पण माझ्या मनात झाला त्याच्यामुळे मी थोडक्यात प्रयत्न केले आहे करूचो आणि मी एक छोटंसं व्हिडिओ केलं आहे माझ्यानं जितकं जमलं तितकं तर तुमका कसं वाटलं नक्की सांगा आणि तशी तुम्ही बघितलंच असत किती मजा केली होती आणि तुमका जर म्हणजे छोटं म्हणजे माका पण माहीत नव्हतं एवढं व्हिडिओ जातलो तर पुढच्या वेळी मी जो करीन तो मोठं करीन व्हिडिओ तर तुम्ही म्हणत असत किती दिवस BTS टाकूक नाही तर म्हणजे मी पण म्हणत होते की नाही टाकायचं BTS पण तुमका पण समजा हवा की किती मेहनत घेऊची लागते किंवा किती मजा असतात थोडक्यात त्याच्यावरनं तर तुम्ही बघलाच असत किती मजा असतात ती तर अशा प्रकारे आम्ही केलेला होता व्हिडिओ तर खूप मजा येईल तशी आणि कोण कोण म्हणत होते की म्हणजे तुमका जर वाटत असत की फिल्म करतात जे किंवा व्हिडिओ करतात ते म्हणजे आता आम्ही पण केलं होतं आपल्या वाटत होतं की होईत लगेच एका दिवसात पण आमका 2 काय 3 दिवस लागले तर असं नसतं की लगेच होईत कारण खूप उशीर लागतं कारण जर चांगलं एक्सपिरियन्स झालं असलो तर ठीक आहे म्हणजे करणार आहोत तर कारण जर जास्त नसला ना तर विषय कसा होता टेक घेऊ म्हणजे व्हिडिओ बरोबर येऊच्यासाठी ना किंवा बरोबर बोलायच्यासाठी ना किंवा तितके वाक्य बोलायच्यासाठी खूप उशीर लागता किंवा चुकत राहता असा त्याच्यामुळे खूप उशीर लागता परत तुम्ही बघितलं जसं तो एक शेवटचा टेक होतो म्हणजे व्हिडिओ होतो तो घ्यायच्यासाठी किती उशीर लागलो तर तसंच उशीर लागतं खूप त्याच्यामुळे तर असंच ह्याच्यात ना नंतर मग एडिट करून ते फिल्म किंवा व्हिडिओ बनतात असं असतं तर जे व्हिडिओ करतात त्यांच्यासाठी खूप भारी इतक्या करणं म्हणजे खाऊची कामं नाहीत तुम्ही पण कधीतरी करा नक्की तुमका वाटत तर मी एक छोटंसं प्रयत्न केला आहे तर तुम्ही पण चांगलं प्रतिसाद दिलात म्हणजे आता मी बघलं आहे तर 26 काय किती गेलो आय थिंक म्हणजे 26,000 जणांकडे गेलो आय थिंक 20,000 जणांनी तरी बघल्या नाही असतात तर खूप मस्त होतो एक्सपिरियन्स एक पहिलंच व्हिडिओ तो चांगलं होतो तर असेच मी तुमच्यापर्यंत नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहून तर आता तुमका जर व्हिडिओ आवडला असेल तर ह्यो पण जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करू विसरू नका चॅनलला आणि जर तुम्ही तो व्हिडिओ देवचाला तो व्हिडिओ बघू नसाल तर तो जावा आणि नक्की बघा चला